हॅलो फ्रेंड, आज मी फिश फ्राय बनवते. फिशमध्ये pomfret आहे. मी जवळच फ्राय करते. यम्मी फिश कोण खाणार? तुम्हाला पाहिजे का यम्मी फिश? मला आमच्या घरी फिश खायला. चला तर आपण बघूया रेसिपी. अरे मम्मा किती काम लावते. मम्मा तकलीफ मी आटला. pomfret लावते मी. आणि मी pomfret फ्राय करते. तुझे भाजी का? अरे मी काटे. ते मस्त आहे, सुपर छान. आवडला? लाईक, चॅनल सबस्क्राईब. बाय बाय.